शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला वही महाराज जातो की. आणि मग काय घडलं? काय रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती. पावसानं ओली झाली धरती रात अंधारी मावळत चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीत मोठ्या रूपात चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं. सिद्धी समोर बसवलं. तोर बातमी आली हुजूर हुजूर शिवाजी भागाया शिवाजी भागाया. आणि कळालं सिद्धी त्याने मेहनतून तलवार काढली शिवावर धरली. सच बता तू कोण है वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला अरे जन्माला जरी शिवा काशीत म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कळालं सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत राज आता येळ करू नका. तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा. आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतात नाही बाजी शिवाजी बाजी लावून आपण इथून आलोय. आता जे होईल ते मिळून करू. आणि राजे म्हणतात नाही लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? काय काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला. तुम्ही सुखरूप इथं जावा तोप उडवावा त्या वैशाऱ्याला. आलो आलो आता चितीला मी ठार करतो सिद्धी. बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला. रक्ताने भिजले बाजी थांबाया होई नाराजी. तमा नाही मला र माझी माझी लावायची बाजी. कधी पोचल देथे गडावरी राज शिवाजी. रक्ताच्या थावळ्यात असलेला बाजी प्रभू म्हणतायत अशी सत्ता असा गोळीचा भार बाजीला लागला. तरी बाजी म्हणतायत राजा आपण गडावरती पोचला नाही. राजा सोवर आपण गडावरती पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. राजा आणि मग काय घडलं? काय आवाज कडाडला. आवाज कडाडला इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण. तिला शब्दाची ठेवली जाण बाजीने केली जीवाची राजी. आणि म्हणतायत राजे थंड बाजी थंड. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा. इथे सुगंध येईल बाजीचा पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील हार हार. सुख फुल माफी करावी ठाणी धरावी कीर्तीवर नावी कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरुदेवानंदन गातो शाहीर रामन.